नमस्कार, मी डॉक्टर शिवरिवा, संचालक ॲस्पायर एज्युकेट इन्स्टिट्यूट छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपल्याला या विषयावर एक व्हिडिओ बनवायचा होता, परंतु मागच्या 2-3 दिवसामध्ये खूप साऱ्या विचारणा आणि खूप सारे मेसेजेस त्या संदर्भात येत होते. म्हणून मी आज ठरवलं की याबद्दल प्रॉपर माहिती पालकांपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत गेली पाहिजे. म्हणून आपण हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी शेअर करतो आहे. विषय हा आहे की 2023 BAMS ॲडमिशनचं काय झालं. या संदर्भात माझेच स्वतःचे भरपूर सारे व्हिडिओ मागच्या 1.5-2 महिन्यापूर्वी होते, कारण त्यावेळी जी काय माहिती आपल्याला उपलब्ध होत होती त्यानुसार आपण ते व्हिडिओ पोस्ट केलेले होते. परंतु मागच्या 2-3 दिवसामध्ये बरेचसे काय नव्यानं उदयास आलेले जे काय कुणी काउन्सिलर असतील किंवा कुणी अजून व्यक्ती असतील, तर त्यांच्या माध्यमातून व्हॉट्सअपला स्टेटस ठेवल्या जाते की BAMS ॲडमिशन 2023 आपण करून देऊ वगैरे, किंवा या कॉलेजला होईल, त्या कॉलेजला होईल, असंसुद्धा माहिती पालकांना दिली जाते. मग यामध्ये किती तथ्य आहे, तर या संदर्भात आपण शॉर्टमध्ये ही माहिती तुम्हाला देतो आहे. मुळामध्ये दोन गोष्टी आपल्याला सेपरेट करून सांगतो. या वर्षीची प्रवेश प्रक्रिया समजा नोव्हेंबर महिन्यामध्ये संपली होती, एक्झॅक्ट तारीख आठवत नाही, परंतु मला वाटतं 15 नोव्हेंबर होती. तर त्यानंतर अपेक्षा अशी होती की नव्यानं जे काही कॉलेजेस आले होते, म्हणजे महाराष्ट्रात जवळजवळ 6 नवीन कॉलेजेस होते आणि एक्झिस्टिंग कॉलेजच्या सुद्धा जवळजवळ 100 आसपास सीट्स उपलब्ध होत्या. म्हणजे मोठामोठी सगळा जर विचार केला तर जवळजवळ 650 सीट्स महाराष्ट्रामध्ये उपलब्ध झाल्या होत्या. त्यानुसार असं अपेक्षित होतं की महाराष्ट्रामध्ये BAMS एक राऊंड होईल ऑनलाईन आणि नंतर स्पॉट राऊंड होईल. त्या संदर्भात जी काय आपल्याला माहिती मिळू शकते ती माहिती आपल्याला मिळाली आणि त्याप्रमाणे आपण काही व्हिडिओ पोस्ट केले. परंतु नंतरच्या काळामध्ये, म्हणजे त्याच वेळेच्या दरम्यानचा विषय जो आहे तो मी यापूर्वी पण सांगितला, परत रिपीट करतो, त्यावेळेस महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं हिवाळी अधिवेशन चालू होतं आणि कॉलेजवाल्यांनी कोर्टामध्ये अपील केली की आम्हाला ह्या जागा भरायच्या, यासाठी आम्हाला परमिशन द्या किंवा स्पॉट राऊंड परमिट करा. आणि मग हे प्रकरण जेव्हा कोर्टामध्ये गेलं, प्रायव्हेट कॉलेजच्या वतीनं जे दाखल केलं गेलं, तर ते त्यावर जी काय सुनावणी व्हायला पाहिजे होती, तर जी माहिती आपल्याला उपलब्ध झाली त्यानुसार ती 22 जानेवारीला होणार होती. परंतु त्या दिवशी पूर्ण भारतामध्ये प्रभू श्रीराम प्राण प्रतिष्ठा उत्सव जो तो साजरा करण्यात आला आणि त्यामुळे त्या दिवशी ती काही हिअरिंग झाली नाही आणि त्यानंतर हा विषय पेंडिंगमध्ये गेला. आजही जर आपण ज्या कॉलेजच्या सीट्स रिक्त आहेत त्यांना जर विचारलं तर सर हे काय पॉसिबल आहे, तर ते सांगतात की बाबा कोर्टामध्ये मॅटर आहे आणि कोर्टाच्या गाईडलाईन आल्यानंतरच आम्हाला पुढे काय आहे ते करता येईल. परंतु हे असं जरी सांगत असले कॉलेजवाले, तरी एका बाजूला दुसऱ्या बाजूला काही लोक अशा पद्धतीचं वातावरण त्यांनी तयार केलं आहे की आम्ही तुमचं ॲडमिशन करून देतो, त्यासाठी एवढे एवढे पैसे तुम्हाला द्यावे लागतील आणि त्या माध्यमातून आम्ही तुमचं ॲडमिशन करून देऊ. परंतु मी सर्व पालकांना, म्हणजे मला ओळखणारे जेवढे पालक आहेत त्यांचे तर मला भरपूर कॉल आले, मी ते रिसीव्ह केले आणि मी त्यांना सांगितलं की कृपया अशा गोष्टीवर विश्वास ठेवू नका. जोपर्यंत ऑफिशियली यांना परमिट केलं जात नाही तोपर्यंत हे होणं पॉसिबल नाही. जर हे होणार असेल तर त्यासाठी रितसर CET सेलच्या माध्यमातून सूचना उपलब्ध होईल. त्यापूर्वी AAACC आयुष मंत्रालयाच्या माध्यमातून सूचना उपलब्ध होईल आणि मगच ही प्रोसेस होऊ शकते. मग आता हे जे काय मधल्या काळात, म्हणजे मागच्या आठवड्याभरात खूप सारं जे वातावरण तयार झालं की कुणीतरी म्हणते आम्ही ॲडमिशन करून देऊ, त्याच्याबद्दल आम्हाला एवढे पैसे लागतील, हे जे काय वातावरण तयार झालं, कृपया कुणीही यावर विश्वास ठेवू नका. कारण अशा पद्धतीची कुठलीही सूचना किंवा कुठलाही निकाल असा आलेला नाही आहे. ज्या पालकांच्या विद्यार्थ्यांचे पाल्यांचे मार्क कमी असतात त्या बिचाऱ्यांना वाटतं की बा पटकन ॲडमिशन झालं तर 2 पैसे शिल्लक लागले तरी चालतील, पण आपण करून टाकूया आणि आपलं एक टेन्शन आपलं मोकळं होईल, टेन्शन फ्री होऊ आपण. म्हणून बिचारे ते इमोशनली आणि प्रेशर आतमध्ये असतात, तर ते बऱ्याचदा अशा गोष्टींना बळी पडू शकतात. परंतु जे पालक अवेअर आहेत, ज्यांना माहिती की याबाबतीतलं गाईडलाईन आलेली नाही आहे, तर ते याच्यात बळी पडणार नाही. परंतु बऱ्याचदा ग्रामीण भागामध्ये किंवा शहरामध्ये पालक राहतात, परंतु या सगळ्या गोष्टीच्या बाबतीत त्यांना कल्पना नाही आहे, तर ते कळत न कळत या गोष्टीत पडू शकतात आणि त्यांची फसगत होऊ शकते. म्हणून माझं सगळ्या पालकांना सूचना आहे, कृपया अशा पद्धतीची कुठलीही गाईडलाईन कुठल्याही सूचना उपलब्ध झालेल्या नाही आहे, त्यामुळं अशा अफवांवर किंवा अशा गोष्टींवर विश्वास ठेवू नका. कुणालाही पैसे देऊन अडकू नका. आता अगदी 2 महिन्याच्या अंतरावर NEET परीक्षा होणार आहे.
कृपया आपल्या पाल्याला त्या परीक्षेसाठी फोकस करायला लावा, किमान एखादी टेस्ट सिरीज जॉईन करा. त्या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून आपलं रिव्हिजन प्रॉपर करून त्या टेस्ट जर दिल्या तर समजा 150, 160, 170 जरी मार्क आले तरी पुढच्या वर्षी ॲडमिशन होऊ शकतं. फक्त आपण पात्र झालो पाहिजे. त्यामुळं आता आपण उगीचच ओढाताण करून स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. दुसरा महत्त्वाचा भाग की अजूनही ॲडमिशन होण्याची संधी उपलब्ध आहे का, तर आता शक्यता फार धूसर आहे. कारण कर्नाटक गव्हर्नमेंटच्यासुद्धा सीट्स उपलब्ध होत्या, तिकडेसुद्धा कोर्टामध्ये अपील केलेलं होतं. तिथल्या कोर्टाने तिथलं जे अपील होतं कॉलेजवाल्यांचं ते डिसमिस केलेलं आहे. त्याच पद्धतीची शक्यता महाराष्ट्राच्या बाबतीत पण आपण वर्तवू शकतो. कारण आता वेळ फार कमी राहिलेला आहे आणि मुलांचं जे कॉलेज आहे ते जवळजवळ नोव्हेंबरपासून कमिसमेंट सुरू झालं आहे. 15 नोव्हेंबरनंतर किंवा 20 नोव्हेंबरनंतर कॉलेजेस सुरू झालेले आहेत. तर ऑलमोस्ट आता नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च 5 महिने झालेत. मान्य आहे की 1.5 वर्षाचं सेशन आहे, त्यामुळे अगदीच फारसं नुकसान होणार नाही. अजूनही 12-13 महिने मुलांना पहिल्या वर्षीचा सिलॅबस कवर करायला टाईम पिरियड भेटू शकतो. परंतु आता एक्झाम तोंडावर आहे, त्यामुळं मला वाटत नाही की या बाबतीतला काही पॉझिटिव्ह डिसिजन कोर्टाकडनं येईल. आणि जर आला तर मग मात्र आपल्याला परत एकदा संधी उपलब्ध असेल. परंतु तुर्तास आपण आपल्या परीक्षेवर फोकस करावं. ऑफिशियली जोपर्यंत कुठली सूचना येत नाही, गाईडलाईन येत नाही, तोपर्यंत अशा कुठल्याही व्हॉट्सअप स्टेटसवर, कुठल्याही आलेल्या मेसेजवर कृपया आपण ध्यान देऊ नये. एवढं या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.